श्री गणेशाय नमः। गणपतीला सूर्य नमस्कार करून संक्रांती पाठ ऐकाव सके कोणाविषय ऐकून घ्या मग बोला। सके कोणाशे 43 13 तारखेला गुरुवारची भोगी त्यादिवशी एकादशी आलेली आहे। शुक्रवारी द्वादशीला संक्रांत आहे। यंदाची संक्रांत 14 तारखेला असून संक्रांत बसली हे वाघावर, किंक्रांत बसली घोड्यावर। संक्रांतीचं अंगावरती कपडे पिळे वापरले आहेत, अंगामध्ये सोनं नाही मोती वापरले आहेत, कपाळाला तरी केशरी गंध लावला आहे, एका हातात गदा घेतली, एका हातात खापर घेतलं, एका हातात फूल घेतलं, वासा करतात ते 9 हात असतात। संक्रांत यंदा कुमारिका आहे, खाली बसलेली आहे। संक्रांत यंदा पायस म्हणजे खीर खवरायली। संक्रांत सर्पस जाती जन्मलाली सापाच्या। संक्रांत आता निघाली उत्तर दिशेकडून, चालली दक्षिण दिशेला, पाहती निवृत्त कोपऱ्याला। संक्रांतीचं वाहन वाघ असल्यामुळे वाघ प्राणात पीडा होईल, शिकार लोक फायदा घेतील। संक्रांत ह्या वर्षी उपवाहन घोडा असल्यामुळे ज्यांच्या घरी मंगलकार्य येत नाही घडून ते घडून येतील, लग्नकार्य होतील। संक्रांत ह्या वर्षी कुमारिका असल्यामुळे अवैध मुलांना कुमार मुलींना त्रास आहे। संक्रांत खाली बसल्यामुळे वाणी लोकांना त्रास आहे, कष्ट करणार मजुरांना अधिक कष्ट पडणार आहेत। संक्रांत ह्या वर्षी कुमारिका आहे, कुमार लोकांना त्रास आहे। पिवळे वस्त्र घातल्यामुळे पिवळ्या वस्तू हळद हे भाव वाढणार आहेत, परंतु मोती वापरल्यामुळे सोन्याचे भाव कमी होणार आहेत। संक्रांत यंदा खीर खात असल्यामुळे तांदूळ साखर दूध तूप यांचे मागे होणार आहेत। संक्रांतीचा रासना नंद असल्यामुळे चौलवर्षी अधिक पाऊस आहे, काही ठिकाणी अधिक आहे, काही ठिकाणी कमी राहणार आहे, काही ठिकाणी धान्याचा नाशाला होईल। संक्रांत ह्या वर्षी पाऊस महिन्यात आल्यामुळे सोन्याचे भाव, कुसुमी रंगाचे पदार्थ, कपाशी याचे भाव कमी होणार आहेत। संक्रांत यंदा रस पदार्थ, गोड तेल, कोल्ड्रिंक पदार्थ याचे भाव वाढणार आहेत, त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव थोडेफार वाढतील। संक्रांत एकंदरीत चांगली आहे। त्या दिवशी दात घासणे, गवत तोडणे, गायीची धार ही कामं पहाटे करायची आहे। 14 तारखेला दुपारी 3 वाजता सूर्य मकर राशि जातो आहे, म्हणून वावसाचे सर्वांनी लक्षात ठेवा, 3 वाजेपासून संध्याकाळपर्यंत वावसाचे, 3 च्या आत नाही, 3 पासून तर संध्याकाळपर्यंत।